ओके गेला था ड्राइंग की बट ठीक है पर तक दकार हो गई वेरिएबल है ये तो बैटरी अपन काटना है अपने महती बैटरी पॉजिटिव निगेटिव माइनस है ठीक है मग अभी काटल होती तो एरो काढायचा इथं इथं मीटर टाकलेलं आहे आपण इथे डायोड आहे परत डायोड आला इथे त्यानंतर इथून तुम्ही सर्किट पूर्ण झालेलं नाही अजून हे आपल्याला जोडावं लागेल इथं सर्किट पूर्ण झालं आणि आपल्याला माहिती की ह्याच्या अक्रॉस डायोडच्या अक्रॉस आपल्याला व्होल्टेज पण मोजायचंय कारण आता मी सांगितलेलं होतं की किती व्होल्टेज तयार होते जवळपास 0.6 ते 0.7 व्होल्ट ठीक आहे पण ऍक्च्युली किती होते आपल्याला मोजावं लागेल ना मोजण्यासाठी आपण एक मीटर इथं टाकतो मीटरच्या सहाय्याने आपण ह्या डायोडच्या अक्रॉस व्होल्टेज मोजू शकतो ठीक आहे तर इथे मी करंट मोजणार करंट आय मोजणार आणि या ठिकाणी मी व्ही मोजणार व्होल्टेज
तर मला डायोड मधून किती करंट फ्लो होतोय हे पण कळेल आणि डायोडच्या अक्रॉस किती व्होल्टेज तयार होते हे पण आपल्याला कळेल. आपल्याला माहिती ही जी साईड आहे ती पी साईड आहे डायोडची आणि इकडची जी साईड आहे ती एन साईड आहे डायोडची. तुम्ही म्हणता फॉरवर्ड बायस झालंय का फॉरवर्ड बायस हे तुम्ही बघू शकता की ह्याचे पॉझिटिव्ह जे आहे बॅटरीचं बॅटरीचं पॉझिटिव्ह जे आहे ते ह्या मीटर थ्रू पी साईडला जोडलं गेलेलं आणि बॅटरीचं निगेटिव्ह जे आहे बघा खाली इथून असं एन साईडला जोडलं गेलेलं आहे. त्यामुळे बॅटरीचं निगेटिव्ह एन साईडला जाते बॅटरीचं पॉझिटिव्ह पी साईडला जाते याचा अर्थच फॉरवर्ड बायस्ड जंक्शन आहे तिथं. ओके आता इथं फक्त आपल्याला पोलॅरिटीज द्यावं लागतील की इथं कोणती पोलॅरिटी येणार तर इथं पॉझिटिव्ह पोलॅरिटी आणि या बाजूला निगेटिव्ह पोलॅरिटी. इथं सुद्धा कारण करंट असा फ्लो होतोय पॉझिटिव्ह कडनं निगेटिव्ह कडे. ओके पी साईडला पॉझिटिव्ह एन साईडला निगेटिव्ह अशा प्रकारचे पोलॅरिटीज आपल्याला द्यावं लागतील मीटर्सला. सो नाव वी कॅन टेक द ऑब्झर्वेशन्स. ओके वी कॅन ड्रॉ द टेबल. वी कॅन ड्रॉ द टेबल हिअर. इथं आपण टेबल काढू शकतो. याला आपण ऑब्झर्वेशन टेबल म्हटलेलं आहे आणि ऑब्झर्वेशन टेबलच्या सहाय्यानं मी रीडिंग्स घेऊ शकतो. ठीक आहे या बाजूला व्ही आणि या बाजूला आय करेक्ट अशा प्रकारे मी रीडिंग्स घेऊ शकतो. ठीक आहे ऑफकोर्स दिस व्होल्टेज आपल्याला माहिती आहे की आता सिलिकॉनच्या डायोडच्या बाबतीत आपण बघितलं की जे व्होल्टेज आहे डायोडच्या अक्रॉस ते सिलिकॉन असेल तर 0.6 व्होल्ट पर्यंत याचा अर्थ आपल्या रीडिंग ज्या असणार आहेत व्होल्टेजच्या त्या कशा असणार आहेत 0.1 0.2 0.3 0.4 0.5 0.6 0.7 0.8 0.9 आणि 1 म्हणजे हे जे व्होल्टमीटर असणार आहे याचा रेंज काय असणार आहे याचा रेंज असणार आहे 0 to 1 व्होल्ट. ओके 0 to 1 व्होल्ट आणि करंट आपण 100 mA पर्यंत घेऊ मॅक्झिमम 100 mA. सो करंट मीटर जे असणार आपण करंट मोजण्यासाठी ते 100 mA असेल आणि व्होल्ट मीटर जे असणार आहे डायोडच्या अक्रॉसचं व्होल्टेज मोजण्यासाठी ते 0 to 1 व्होल्टच्या रेंजचं असेल कारण डायोडच्या अक्रॉस मॅक्झिमम 0.6 व्होल्ट ते 0.7 व्होल्ट थोडंफार व्हेरी होऊ शकतं डायोड टू डायोड ऑर मॅन्युफॅक्चरर टू मॅन्युफॅक्चर ते चेंज होऊ शकतं. आणि इथं जे आहे आपलं इथं आपण 12 व्होल्ट समजा बॅटरी जोडली किंवा 10 व्होल्टची जोडली असं गृहीत धरा 10 व्होल्ट बॅटरी आपण इथं जोडलेली ह्या बॅटरीच्या. ठीक आहे आणि मग हा पोटेन्शिओमीटर जो आहे आपण हा पोटेन्शिओमीटर खालून वर नेणार आपण असा सरकवत नेणार. ओके सो वी आर गोइंग टू चेंज दिस पोटेन्शिओमीटर फ्रॉम दिस साईड टू दिस साईड असा खालून वर जाणार आपला पोटेन्शिओमीटर. खालून वर म्हणजे खाली अगदी खाली आला तुम्ही की 0 व्होल्टला कंड ही ग्राउंड लाईन आहे खालची निगेटिव्ह लाईन म्हणजे 0 व्होल्ट हे 0 व्होल्ट लाईन आहे दिस इज 0 व्होल्ट करेक्ट हे 0 व्होल्ट आहे. This I will write at 0 volt.
दिस लाइन इज 0 व्होल्ट. ओके, जस आपण पोटेन्शियोमीटर वर नेऊ तस तस व्होल्टेज वाढत वाढत जाईल आणि इथं मॅक्झिमम किती होईल या ठिकाणी, या ठिकाणी व्होल्टेज किती असणार आहे एवढं 10 व्होल्ट. त्यामुळे इथं तुम्हाला किती दिसल, या एंडला 10 व्होल्ट आहे. ठीक आहे, म्हणजे खालच्या बाजूला 0 व्होल्ट आहे आणि वरच्या बाजूला 10 व्होल्ट आहे. आणि जसं व्हेरिएशन तुम्ही करता तसं 0 कडनं 10 व्होल्ट कडे तुम्ही जाऊ शकता. आलं लक्षात? सो ऍज यू गो ऑन इन्क्रीजिंग दिस व्होल्टेज, ओके, आपल्याला एवढं व्होल्टेज लागणारच नाही कारण आपल्याला आपलं जे हेच डायोडच्या अक्रॉस व्होल्टेज आहे ते अगदी कमी 0.6 व्होल्ट, त्याच्यामुळे आपल्याला 0 to 1 व्होल्ट खूप झालं व्हेरिएशन. सो वी आर गोइंग टू, हा आता इथं पोटेन्शियोमीटर म्हणजे मध्ये रेझिस्टन्स येणार आहे ह्याचा पोटेन्शियोमीटरचा, त्याच्यामुळं ह्याच्यातला करंट ऍटोमॅटिकली कंट्रोल होणार आहे, डायोडमधला करंट तो जास्त फ्लो होऊ देणार नाही डायोडला, डायोड मधनं करंट, त्यामुळं डायोड सेफ साईडला राहील. सो ॲज यू गो ऑन इन्क्रीजिंग दिस व्होल्टेज फ्रॉम 0 to 0.6, 0.7, 0.8 इथं ह्या डायोडच्या अक्रॉस जोपर्यंत आपल्याला 1 व्होल्ट येत नाही तोपर्यंत आपण वाढवत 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 जायचं पोटेन्शियोमीटर आणि इकडं करंट किती येतोय तो नोट डाऊन करत जायचा. तर मग इथं आपण रिडिंग घेऊ शकतो अशा प्रकारे की इथं मी समजा 0.1 व्होल्ट दिलं तर इथं करंट किती आला, परत मी 0.2 दिलं करंट किती आला, अशा प्रकारे शेवटी मी 1.0 व्होल्ट दिले करंट किती आला. अशा रिडिंग्स आपण घेऊ शकतो 0.1, 0.2, 0.3 वाढवत वाढवत जायचं आणि करंट इथं नोट डाऊन करायचं. आपल्याला माहिती की जोपर्यंत 0.6 व्होल्टला तुम्ही क्रॉस करत नाही तोपर्यंत इथं कुठं तर 0.6 व्होल्ट येईल, बरोबर आहे, 0.6 ला आलं की मग करंट फ्लो व्हायला चालू होईल, तोपर्यंत करंट तुम्हाला अगदी जवळजवळ 0 दिसेल आणि 0.6 च्या पुढं तुम्हाला करंट एकदम वाढताना दिसेल. 0.6, 0.7, 0.8 ला तुम्हाला करंट खूप वाढताना दिसेल. ठीक आहे, आणि मग अशा ऑब्झर्वेशन्स घेतल्या आपण की मग याचा ग्राफ आपण काढू शकतो. ठीक आहे, त्याला आपण म्हणतो फॉरवर्ड बायस कॅरेक्टरिस्टिक्स. सो यू कॅन ड्रॉ द ग्राफ ऑफ द फॉरवर्ड बायस कॅरेक्टरिस्टिक्स. सो आय विल जस्ट इरेज दिस पार्ट. Okay, and I will draw the characteristics. ये characteristic काढ ली. This is your y-axis. Here is your y-axis. And this is your x-axis. Okay. And your readings are 0 to. It is 0. And it is 1 व्होल्ट. ठीक आहे, इथं 1 व्होल्ट आणि आता आणि इकडे करंट आहे तुमचा. हा, या बाजूला करंट करंट आपण मोजणार, हे करणार आहे, या बाजूला करंट प्लॉट करणार आणि या बाजूला व्होल्टेज प्लॉट करणार. दिस इज व्होल्टेज ऍक्सिस, दिस इज व्होल्टेज ऍक्सिस. ओके, एक्स ऍक्सिस हे व्होल्टेज ऍक्सिस असेल, वाय ऍक्सिस ही करंट ऍक्सिस असणार.
आणि आपण जर ग्राफ प्लॉट केला हा तर तुम्हाला अशा प्रकारचा ग्राफ दिसेल. करंट एकदम वाढताना दिसेल. हे ही जी व्हॅल्यू आहे इथून, ही व्हॅल्यू आहे ती जवळजवळ 0.6 व्होल्टच्या जवळपास येईल इथे कुठं. ही जी व्हॅल्यू आहे ती 0.6 व्होल्ट. इथनं तुम्हाला करंट वाढलेला दिसेल एकदम फास्ट मध्ये. ओके, सो दीज आर द फॉरवर्ड कॅरेक्टरिस्टिक्स. मग तुम्ही म्हणताल डायोडच्या अक्रॉस ड्रॉप तयार होतोय आपल्याला तर माहिती, 0.6 व्होल्ट. याचा अर्थच डायोड हा रेझिस्टन्स म्हणून काम करतो, कारण व्होल्टेज ड्रॉप कधी तयार होतो जर त्याला रेझिस्टन्स असेल तरच. बरोबर आहे, याचा अर्थ पीएन जंक्शन डायोड जो आहे हा रेझिस्टन्स म्हणून सुद्धा काम करतोय. आणि किती व्हॅल्यूचा रेझिस्टन्स आहे तो आपण काढू शकतो. इथं जर आपण स्लोप घेतला या इथं, ही कॅरेक्टरिस्टिक आपल्याला मिळालेली, इथं मी स्लोप घेतो याचा इथून इथपर्यंत. स्लोप जर घेतला तर मला चेंज इन व्ही अपॉन चेंज इन आय इथं मिळेल. करेक्ट, इथं चेंज चं चिन्ह नाहीये. आय विल ओके, आय विल ड्रॉ लाईक दिस. Changing V. Divided by change in I. हे स्लोप वरन आपण असं घेऊ शकतो, चेंज इन व्ही अपॉन चेंज इन आय. आपल्याला माहिती व्होल्टेज भागिले करंट म्हणजे काय असतं, रेझिस्टन्स. दिस इज नथिंग बट रेझिस्टन्स. हा कशाचा रेझिस्टन्स आहे, डायोडच्या, डायोडचा रेझिस्टन्स आहे फॉरवर्ड बायस कंडिशन मध्ये. करेक्ट, डायोडच्या अक्रॉसचं व्होल्टेज आणि डायोड मधनं वाहणारा करंट यांचा रेशिओ घेतला आपण की आपल्याला रेझिस्टन्स मिळतो डायोडचा. सो वी कॅन डिटरमाइन द फॉरवर्ड बायस रेझिस्टन्स ऑफ द डायोड. ओके, सिमिलरली यू कॅन कनेक्ट दिस डायोड. हा डायोड जो आहे, हा डायोड तुम्ही रिव्हर्स बायस मोडमध्ये कनेक्ट करू शकता. रिव्हर्स बायस मोडमध्ये कसं कनेक्ट करणार, आपल्याला माहिती ही पी साईड आहे आणि ही एन साईड आहे डायोडची. पी आणि एन उलटापालट केली आपण, अल्टापालट केली, एन या बाजूला केलं आणि पी या बाजूला केलं, तर डायोड रिव्हर्स बायस होणार. कारण आता काय होणार, एन इकडं पीच्या बाजूला एन येणार आणि एनच्या बाजूला पी जाणार, म्हणजे पी एन कनेक्टेड टू पॉझिटिव्ह अँड पी कनेक्टेड टू निगेटिव्ह ऑफ द बॅटरी, एक्सटर्नल बॅटरी. याचा अर्थच रिव्हर्स बायस पी एन जंक्शन. आपल्याला माहिती रिव्हर्स बायस पी एन जंक्शन मध्ये मेजॉरिटी करंट फ्लो होत नाही, मेजॉरिटी कॅरियर करंट डझंट फ्लो इन द रिव्हर्स बायस पी एन जंक्शन. मग कोण फ्लो होतं, ओनली मायनॉरिटी करंट कॅरियर्स फ्लो. अँड मायनॉरिटी करंट कॅरियर्स मीन्स द नेम इट सेल्फ टेल्स यू दॅट मायनॉरिटी मीन्स व्हेरी लेस. सो द करंट इज नॉट इन मिली एम्पियर्स इन दिस केस. आय विल हॅव टू चेंज दिस मीटर, करंट मीटर, इन्स्टेड ऑफ मिली एम्पियर मिलीमीटर आय विल हॅव टू टेक मायक्रोमीटर, सो दॅट आय कॅन मेजर द स्मॉल करंट इन द डायोड. So this current we call it as the reverse current of the diode. It is the reverse current flowing in the diode. Then apan diode ha reverse biased kelela. So the current is reverse biased or reverse current.
and voltage across the diode is also reverse voltage across the diode. ठीक आहे, तर फॉरवर्ड करंट आणि फॉरवर्ड व्होल्टेज असेल तर आपण त्याला नाव देतो आय एफ आणि व्ही एफ. व्ही एफ म्हणजे फॉरवर्ड व्होल्टेज, आय एफ मीन्स फॉरवर्ड करंट. आणि रिव्हर्स बायस असेल तर त्याला आपण दुसरे नाव देतो आय आर आणि व्ही आर, रिव्हर्स व्होल्टेज अँड रिव्हर्स करंट. करेक्ट. सो जस्ट लाईक वी हॅव डिटरमाइन द फॉरवर्ड रेझिस्टन्स ऑफ द डायोड, फॉरवर्ड बायस रेझिस्टन्स, वी कॅन ऑल्सो डिटरमाइन रिव्हर्स बायस रेझिस्टन्स ऑफ द डायोड. इट इज इझी टू डिटरमाइन द रिव्हर्स बायस रेझिस्टन्स. ओके, सो आय थिंक आय हॅव गिव्हन यू द कम्प्लीट आयडिया ऑफ वॉट इज पी एन जंक्शन, हाऊ टू फॉरवर्ड बायस पी एन जंक्शन, हाऊ टू रिव्हर्स बायस पी एन जंक्शन, हाऊ टू कनेक्ट द diode so that we can plot the characteristics of the diode. He je atta apan var circuit diagram kadlela aahe, ha jo circuit diagram aahe ha sagla apurna circuit diagram jo aahe ha kashacha aahe, tar characteristics aplyala plot karta yetat diode cha. Ha practical diagram aahe, apan laboratory madhe jo diagram vapartho to ha diagram aahe. हा प्रॅक्टिकल डायग्राम आहे. या डायग्रामच्या सहाय्याने आपण डायोडचे फॉरवर्ड बायस कॅरेक्टरिस्टिक्स स्टडी करू शकतो आणि प्लॉट करू शकतो, ग्राफ पेपर. सिमिलरली फक्त डायोड जर आपण उलटा केला, पीच्या ठिकाणी एन आणि एनच्या ठिकाणी पी, आदला बदल केली, तर वी गेट द रिव्हर्स बायस कॅरेक्टरिस्टिक्स. फक्त आपल्याला रिव्हर्स बायसमध्ये लक्षात ठेवावं लागेल की करंट मीटर लहान होणार, कारण रिव्हर्स करंट हा कमी असतो, मायनॉरिटी करंट आहे, त्याच्यामुळे आपल्याला मायक्रोमीटर तिथे जोडावं लागेल. आणि रिव्हर्स व्होल्टेज मात्र खूप जास्त असतं डायोडच्या अक्रॉस, व्होल्टेज सगळं व्होल्टेज डायोडच्या अक्रॉस तयार होतं, त्याच्यामुळं होल्टमीटर मात्र आपल्याला मोठा घ्यावा लागेल. जेवढं तुम्ही बाहेरनं बॅटरी जोडणार आहे तेवढ्या आकाराचं किंवा तेवढ्या व्हॅल्यूचं आपल्याला होल्टमीटर लागेल. ठीक आहे, रिव्हर्स बायस कॅरेक्टरिस्टिकसाठी. आणि रिव्हर्स बायस कॅरेक्टरिस्टिक आपण प्लॉट कुठल्या क्वाड्रंटमध्ये करतो, थर्ड क्वाड्रंट मध्ये, कारण करंट पण रिव्हर्स आहे आणि व्होल्टेज पण रिव्हर्स आहे, दोन्ही रिव्हर्स आहेत, त्याच्यामुळं निगेटिव्ह वाय ऍक्सिस आणि निगेटिव्ह एक्स ऍक्सिस दोन्ही लागणार आपण, त्याच्यामुळे आपलं थर्ड क्वाड्रंट मध्ये आपला रिव्हर्स बायस कॅरेक्टरिस्टिक्सचा ग्राफ येईल. ओके, सो विथ दिस आय विल कन्क्लूड माय लेक्चर. आय थिंक यू मे बी हॅव्हिंग द नेक्स्ट लेक्चर ॲट 12 o'clock. आय विल स्टॉप हिअर. तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला विचार. मी आता स्क्रीन शेअरिंग थांबवतो. हा, आणि आता तुम्ही अनम्यूट करा आणि मला सांगा की मी जे सांगितलं ते तुम्हाला कळालं का. हॅलो, अनम्यूट केलं का सगळ्यांनी? हा, फक्त सांगा मला की मी जे बोललो दाखवलं ते कळालं का सगळं व्यवस्थित? कळालं का? So the next time I will start with the half wave rectifier circuit. Ata aplyala diode baddal sagli mahiti kalaleli, ata apan pudhcha period pasna half wave rectifier apan start karu. Theek aahe, ata mi end karto meeting, tumhi pudhcha period la login ho tumchi. Chalo lecture.